बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा। सुरगाणा तालुक्यातील रघत विहीरपैकी फणसपाडा येथील बंधारा फुटल्याने 20 ते 25 शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे। तालुक्यात गेल्या 8 दिवसांपासून संततधार सुरू असल्याने नदी नाले ओहळ तुडुंब भरून वाहत आहेत। फणसपाडा येथील बंधारा जंगल मुंबई येथील केजेस सोनावाला ट्रस्ट व सणसपाडा ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने बंधारा बांधण्यात आला होता। आपल्याला शेतीसाठी नव्हे तर निदान उन्हाळ्यात पिण्याचे पाणी तरी मिळेल या आशेने 15 ते 20 शेतकऱ्यांनी यथाशक्तीने 10 ते 12 हजार रुपये लोकवर्गणी जमा करून बंधारा बांधला होता। सततच्या अतिवृष्टीमुळे सांडव्यातून पाण्याचा निचरा पुरेशा प्रमाणात न झाल्याने बंधारा फुटल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे। स्वकष्टाने बांधलेला बंधारा वाचवण्यासाठी 40 ते 50 शेतकऱ्यांनी JCB सहाय्याने सांडवा उकरून पाणी काढण्याचा प्रयत्न रात्री 10 ते 12 वाजेपर्यंत जीव धोक्यात घालून केला। अखेर उंच डोंगरावरून पाण्याचा स्रोत वाढल्याने सकाळी 9 वाजेच्या सुमारास बंधारा फुटल्याने शेतकऱ्यांचे सर्वच प्रयत्न निसर्गशक्तीपुढे निष्फळ ठरले। लोकवर्गणीतून बंधारा बांधण्यात आला असल्याने डोळ्यादेखत बंधारा फुटल्याने काही शेतकरी ढसाढसा रडले आहेत। बंधारा फुटल्याने त्या खाली आलेल्या असलेल्या विहिरी बोरपंप भाताची आवण भाताची रुपे डिझेल इंजिन मोटार पंप यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे। सुदैवाने दिवसा दुर्घटना घडल्याने जीवितहानी टळली। यामध्ये नामदेव सहारे गुलाब पवार शिवराम सहारे रतिलाल सहारे मणिराम सहारे हिरामण सहारे इंदू जाधव नागज भोये मोहन भोये लक्ष्मण भोये सुरेश भोये माधव सहारे राजू भोये यांच्या भात शेतीचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे। तर साधुराम सहारे या शेतकऱ्याची बंधाराखाली असलेली 40 फूट खोल विहीर मातीने बुजून सपाट झाली आहे। मोटार पंप आदींचे नुकसान झाले। महेंद्र सहारे यांची विहीर बुजून त्यामधील डिझेल इंजिन विहिरीत पुरली गेले आहे तर बोअर पंप बुजून गेला आहे। दयाराम सहारे यांची 25 ते 30 फूट विहीर बुजली आहे। बंधारा फुटल्याने 5 विहिरी बुजलेल्या असून 5 ते 7 बोअर पंपाचे नुकसान झाले। अचानक बंधारा फुटल्याने शेतातील लावणी केलेला भात पेरणी केलेली भात रोपे खाचरात मुरूम झाडे झुडपे दगड गोटे पुरात वाहून आल्याने सुपीक जमीन नापीक झाली आहे। वर्षातून खरीप हंगामात एकदाच पीक घेतले जात असल्याने भात उत्पादक शेतकरी दुहेरी संकटात सापडले आहेत। या शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून पंचनामा करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे। सजेचे तलाठी यांना नैसर्गिक आपत्तीविषयी माहिती दिली असून अद्याप ते पंचनामा करण्यास फिरकलेच नाहीत। या घटनेकडे पाठ फिरवल्यामुळे पावसाने झोडपले आणि राजाने फटकारले तर दाद मागायची कोणाकडे अशी शेतकऱ्यांची नाराजी व्यक्त केली आहे। प्ले स्टोर वर जा प्रबंधभूमी ऍप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट